नमस्कार, जनहिताय जन सुखाय जन सेवा आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे। आज हा व्हिडिओ आपण बनवण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे एक नवीन औषधी आलेली आहे, जी औषधी आपल्याला डोळ्यासाठी अतिशय उत्तम आणि मेंदूसाठी चांगलं परिपक्व मेंदू ठेवण्यासाठी त्याच्यासाठी एक उत्तम आणि जे हार्ट आहे जे दिल आहे यांना तंदुरुस्त आणि मजबूत ठेवण्यासाठी हे तीन आजार होऊ नये या इथे यांची प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी याच्यामध्ये जे रक्तपुरवठा चांगला करण्यासाठी आणि यांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी अतिशय कारागार आणि अतिशय उत्तम औषधी आपल्याकडे आलेली आहे। ही औषधी USA आणि चांगली टेक्नॉलॉजीचा वापर करून ही औषधी तयार केलेली आहे। ज्या लोकांना समोर चालून न दिसण्याच्या समस्या निर्माण होतं, अंधुकपणा दिसणार आहे, डोळ्यात पाणी येणं किंवा पाणी न नसणे आणि डोळे लाल एकदम होणे किंवा डोळ्याला खडे कण्या स्त्रियांना न दिसणे किंवा डोळ्याच्या ज्या समस्या उत्पन्न होत आहे अशासाठी ही औषधी तुम्हाला एकदम कारागार आणि चांगल्या प्रकारे लाभ त्याचा होऊ शकते। त्यानंतर मेंदूमध्ये जे आपल्या बुद्धीमध्ये जे कोणी विसरभळ होत आहे, आता मी पेन ठेवली होती आताच विसरली, किंवा कोणती गोष्ट त्याला ताण पडत आहे मेंदूवर आणि किंवा मेंदूवर जास्त प्रेशर पडत आहे, ताणतणाव वाढत आहे, तर हे जे मेंदूचे नर्वस सिस्टम जे आहे त्याला चांगलं करणं आणि मेंदूचे जे काही रोग आहेत समजा त्या रोगासाठी ही औषधी एकदम नंबर एक तुम्हाला लाभ त्याचा बिलकुल भेटणार आहे। आणि तिसरा म्हणजे हार्ट, जे आपल्या रक्ताचं जे संचार हार्टला व्हायला लागते, हार्टपासून मेंदूपर्यंत जायला लागते आणि पायापासून तर खिसापर्यंत या रक्ताचा प्रवाह सुरळीतपणे जर चालू असेल आणि छान असेल तर आपलं आरोग्य अतिशय उत्तम आणि चांगलं राहत असते। जेव्हा एखाद्या रोगींना हार्टमध्ये ब्लॉकेज येत असते किंवा बायपास सर्जरी करत असते किंवा हार्टच्या इतर फॅट कोणी डॉक्टर बनत असते, फॅट तयार झालेलं आहे तुमच्या नसामध्ये, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा अशा प्रकारचे इतर जे आजार आहे, कोणी जास्त चालल्यावर घम घम धम घाम येते, कोणी जे हार्टबद्दल ज्या चिंता आहेत लोकांना किंवा हृदयाचा धक्का कोणाला अचानक एखाद्या आलेला असेल किंवा त्याला कंटिन्यू गोळ्या चालू असेल, कृपया करून ती व्यक्ती माझ्याकडे एक वेळेस या। आणि दुसरा प्रश्न म्हणजे काय असा आहे की ज्या लोकांचं बायपास सर्जरी झाली, गोळ्या कंटिन्यू चालू होता, गोळ्या कशासाठी चालू होतात हे मला माहिती आहे, तुमच्या जे रक्त गाढ होत आहे, रक्त जे घट होत आहे त्याला पातळ करून तो सुरळीत मार्ग करण्यासाठी ते तुम्हाला कंटिन्यू गोळ्या चालू आहेत, परंतु कृपया करून आमची एक वेळ गोळी घ्या। आमच्याजवळ गोळ्या आहेत एकदम आयुर्वेदिकच्या आणि नंबर एक, तुम्हाला साईड इफेक्ट एक रुपयाचा बी होत नाही। हे जे गाठ रक्त म्हणजे गाठ रक्त जे आहे त्या रक्ताला पातळ करण्याचं कार्य आपल्याकडं गोळी आहे। फक्त रक्तालाच तर पातळ तर करतेच, उलट हे जे डोक्यापासून तर डोळ्यापासून तर हार्टपर्यंत, डोकं माइंड डोळ्या आणि हार्ट या तिन्ही ज्या गती आहे ती सुरळीत करण्याचं कार्य हे आयुर्वेदिक औषधी करणार आहेत। कारण मल्टिपल आहे ही गोळी, तिन्ही जे आजार आहे याच्यातून तुम्ही मुक्त होणार हे बी सांगतो। आणि काही लोक जास्त शहाणपणावाली काही आहेत पब्लिक त्याच्या डोक्यामध्ये आहे, कारण तशी पब्लिक निर्माण केलेली आहे, काही औषध द्यायचं काही करायचं, काही ते पिशवीने घेऊन जायचं काही ते कुठेतरी विकायचं, त्याच्यामुळं खरं औषध कुठं आहे काय नाही हे जनता विचलित आहे असं मला 100% म्हणायचं आहे। काही डॉक्टर बी लोक तसेच आहेत, विचलित आहे, खऱ्याखरू परिपूर्ण विलाज होत नाही। आमच्याकडे जे विलाज होते ते विलाज होते कापाकापी, शिवा शिवीचा विलाज अजिबात आमच्याकडे नाही। अर्जंट पेशंट जर असेल त्याचा इलाज नाही, जे पेशंट असे आहेत चालू कंटिन्यूमध्ये त्यांचा विलाज खरंच परिपक्व तुम्हाला इथं विलाज भेटणार आहे। आणि मी म्हणतो मित्र हो, जास्त तुम्ही विचार करू नका, इथं जनसेवामध्ये जी औषधी मी देत आहो ते अभ्यास करून ज्ञान घेऊन कंटेंट काय आहे, खरोखरच त्या माणसाला काही होणार नाही ना भविष्यामध्ये, या त्याचे दुष्परिणाम होणार नाही ना, असे या सर्व गोष्टीचा अभ्यास करूनच मी औषध तुम्हाला देत आहो। काही द्यायचं आणि काही करायचं असं माझ्याकडे अजिबात नाही,
ती औषध खरोखरच फायदेमंद होणार आहे का? रोगी जसं तुम्ही बघत आहे दाताच्या संदर्भात काही काही पेशंट सर्व पेशंट बघत असं यसच म्हणून आहे की नाही म्हणून नाही ना जनसेवा नाही असा एकही पेशंट नाही ज्याचं 100% वर झालेलं आहे खरडूनच गेला दात आहे त्याचं भगवान मीच नाही या भगवान या पृथ्वी तलाला या निसर्गानं मी ते चांगला करू शकत नाही त्याच्यामुळे तुमच्याकडे रोग येऊ नये हे माझं मी इथं म्हणतो माझं मोदीपेक्षाही काम चांगलं आहे कारण मी काम काय करालो जनतेपर्यंत रोग येऊ नये त्या रोगाचं नायनाट इथंच व्हा माझ्या औषधीनं आणि समोर चालून तो व्यक्ती जास्त कालावधी किंवा जास्त वेळ जगाव हीच माझी अपेक्षा आहे हेच माझं ध्येय आहे कृपया करून असे जे रोगी आहेत हार्टबद्दल डोळ्याबद्दल आणि मेंदूच्या समस्याबद्दल या तीन ज्या समस्या आहेत त्यांनी कृपया करून आमच्याकडे या आणि याच्यानंतर हार्टवरचा मी व्हिडिओ बनवणार आहो डोळ्याचा व्हिडिओ मी बनवणार आहो की कुठं काम औषध करणार आहे आणि त्यानंतर मेंदूबद्दल मी ही व्हिडिओ बनवणार आहो आता हे तिन्हीचं कंबाईन करून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे हा व्हिडिओ खरोखरच तुम्हाला आवडला असेल लाईक करा शेअर करा एका ग्रुपपासून लाखो ग्रुपला शेअर करा जेणेकरून जे रोगी आहेत गोळ्या खाऊ परेशान आहेत त्या दवाखान्यात लाखो रुपये टाकून परेशान आहे अशा लाखो रुपये टाकणारे असे खर्च करणाऱ्याला आपल्याला रोकायचं आहे त्यांच्या पैशाची बचत करायचं आहे हा पैसा जो आहे तुमचा तो घामाचा आहे तो पैसा जिथं खरोखरच मेडिकल जिथं चांगलं आहे तिथंच आपल्याला द्यायचं आहे तिथंच लावायचं आहे तेवढंच मला आहे माझे 100 रुपयेच फीस आहे मी त्या 100 रुपयाचा मालक आहे दुसरं मी मालकाचा नाही जे औषधी आहे ती मी देणारा तितका तुम्हाला चार्ज लागेलच एवढंही मी स्पष्टपणे सांगून देतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम हे व्हिडिओ आवडल्या सर हे व्हिडिओ आवडल्याच्या नंतर एका ग्रुपपासून लाखो ग्रुपला आणि जेवढ्या सुसाईड आहेत त्यांना मी व्हायरल करा काही हरकत नाही दुसरा समोरचा जो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जनसेवा आयुर्वेदा या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद.